कोकण आहे साहित्य रत्नांची खाण. याच भूमी नदीलीत साने गुरुजी, विंदा, खांडेकर, जयवंत, दळवी सारखी अनेक रत्न. हाच वारसा चालवतायत नव्या पिढीचे, नव्या दमाचे साहित्यिक. अशाच साहित्यिकांसाठी कोकण साधनं आणलं हक्काचं व्यासपीठ. जागर कोकणच्या साहित्य रत्नांचा. नमस्कार, मी जुईली आणि आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण साधलाय. जागर कोकणच्या साहित्य रत्नांचा या विशेष मालिकेतून आपण विविध साहित्यिक, कवयित्री, लेखक यांच्याशी संवाद साधत असतो. आणि या निमित्तानं आज आपल्या स्टुडिओत आले आहेत मालवणच्या कवयित्री मेघना जोशी मॅडम. त्या स्वतः मुख्याध्यापिका आहेत. त्यांचा अक्षरांच्या कविता हा कविता संग्रह सुद्धा प्रसिद्ध झालाय. म्हणजे रोजच्या जगण्यातल्या घडामोडी मात्र त्यातूनच जगण्यातली मूल्य देणाऱ्या त्यांच्या कविता असतात. त्यातून या जगण्याची मूल्य कशी असावीत याच त्यांच्या कवितेंमधून त्याचं चित्रण असतं. आणि याच बाबत आज आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. मॅडम, आपलं खूप खूप स्वागत. नमस्कार. तुम्ही मला इथे बोलावल्याबद्दल कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच मी आधी तुमचे आभार मानते. आपण तुमच्या अक्षरांच्या कविता याबद्दल बोलणारच आहोत, तुमच्या लेखनाबद्दल बोलणार आहोत. मात्र तुम्ही या क्षेत्राकडे कशा वळालात? तुम्हाला कशी आवड नेमकी लागली? मला मुळात आवड होती आणि माझ्या वडिलांनी ती आवड जोपासली. माझ्या वडिलांना एक चांगली सवय होती जी आम्हाला पुढे उपयोगी पडली. ते सतत छोट्या छोट्या गोष्टी सांगायचे. म्हणजे अकबर बिरबलाच्या गोष्टी किंवा अगदी छोटी गोष्ट. मग उदाहरण एक आता इथे देते तुम्हाला मी बोलता बोलता की ते एक गोष्ट सांगायचे भगवान शंकराची. एकदा पार्वती म्हणते शंकराला की आवडता भक्त कोणता? मग अनेक भक्तांना वाटतं की मी शंकराची खूप उपासना करतो, पूजा करतो, म्हणजे मी आवडता भक्त असणार ना. सगळे अगदी तयार होतात की आपल्यापर्यंत आता शंकर पोचणार आहे. पण शंकर एका शेतकऱ्याकडे जातात. तर पार्वतीला आश्चर्य वाटतं. तिथे गेल्यावर म्हणजे घर दिसत असतं. तर पार्वती म्हणते की अरे इथे का आलो आपण? तर शंकर म्हणतात की हा शेतकरी जो आहे तो दिवसभर शेतात काम करतो, आपला संसार करतो, पण रोज रात्री न चुकता झोपताना एकदा माझं नाव घेतो सातत्याने. म्हणून माझा हा आवडता भक्त आहे की तो आपली सगळी कामं सांभाळून माझी भक्ती करतो. आता ही छोटीशी गोष्ट आहे. ही बाबांनी अनेकदा सांगितली असेल, पण कामातलं सातत्य ही न कळत तो संस्कार माझ्यावर झाला की कामात सातत्य असलं पाहिजे की मग आपण देवाचे आवडते होतो. आता देव म्हणजे कोण? तर त्याचं उत्तर मला वेतोरा शाळेतल्या एका मुलाने दिलं. तिथे मी हे घ्यायला गेले होते, एक सेशन घ्यायला गेले होते. तर देव म्हणजे कोण? तो म्हणाला आम्ही. आमच्या प्रार्थनेत सांगितलेलं आहे देव म्हणजे आम्ही. आणि त्यांनी प्रार्थना म्हणून दाखवली. एक 3री किंवा 4थीतलं मूल असेल. खूप मग ह्या सगळ्या गोष्टींवरनं संस्कार घडत जातात. तसे ते संस्कार घडत गेले घरातनं. आणि मग तो प्रवास सुरू झाला. आता सावंतवाडीत आपण बसलोय म्हणून मला आज आठवलं की सावंतवाडीत मी 11वी ते TY पर्यंत होते. आणि 11वीत असताना RPDच्या ग्राउंडवर तेव्हा मोठं कोजागिरी काव्य संमेलन असायचं. मला वाटतं ती परंपरा अजूनही सुरू आहे. आणि तेव्हा त्यांनी विचारलं, आधी नाव वगैरे द्यायचं मला काय माहीत नव्हतं, मी नवीन होते गावात. त्यांनी विचारलं की ही इथे कविता कोणाला म्हणायची आहे का अजून? तर मी हात वर केला की मला म्हणायची. आणि म्हणून मी अशी वहीच्या पानावर लिहिलेली कविता किंवा वहीच असेल ती कविता घेऊन गेले तिथे. आणि मी ती म्हटली. नंबर येणं काय अपेक्षित नव्हतं, कारण कविता म्हणजे काय हे वगैरे माहीतच नव्हतं तेव्हा. पण आज असं आठवतं की तिथे ज्या टाळ्या पडल्या आहेत, आज जेव्हा तुमचा फोन आला ना तुम्ही येता का,
आणि कवयित्री म्हणून मुलाखत द्यायला येता का, तेव्हा मला त्या टाळ्या आठवल्या. इतक्या प्रचंड टाळ्या तेव्हा पडल्या. आणि ती कविता होती फुटका कप. काही आठवतंय त्यातले शब्द? नाही, पण ती कविता फुटक्या कपावर होती. आणि काही लोकांना आपण फुटक्या कपातून चहा देतो, वेगळ्या कपातून चहा देतो, अशा आशयाची ती कविता होती. आणि आज मला म्हणजे त्या टाळ्या खूप आठवल्या की कवयित्री म्हणून सुरुवात कुठे झाली, तर तिथे झाली. आणि तिथे मला त्या स्टेजवरच्या नामवंतांच्या लेखी माझी काही किंमत नव्हती. म्हणजे फार कोणी मला ओळखतही नव्हतं आणि नंतर ओळखायलाही लागलं नाही. पण नंतर मात्र सावंतवाडीच्या बाजारात जेव्हा जायचे ना काही घ्यायला, तेव्हा लोक किंवा त्या भाजीवाल्या विचारायच्या की तू म्हटलंय ना गो त्या दिवशी ती कविता, असं. ही एक आनंदाची गोष्ट तेव्हा होती. आणि कदाचित त्यामुळे असं वाटत होतं की आपण हे काहीतरी लिहावं. लिहित होते, पण असं काही कुठे ते म्हणजे प्रकाशित झालं नव्हतं. त्याला फारशी काही कुठे हे मिळाली नव्हती. आणि 2011 साल हे माझ्या आयुष्यासाठी खूप म्हणजे आयुष्यातलं टर्निंग पॉइंट म्हणायला लागेल. जसं मी बाकीच्या वर्तमानपत्रांना काहीतरी बारीक सारीक लिहून पाठवत होते, तसं मी लोकसत्ताला 2011 मध्ये त्यांचं एक सर्किट नावाचं सदर होतं. आणि त्या सर्किटसाठी बाळू नावाचं एक व्यक्तिचित्र, जो माझा मामे भाऊच आहे पण थोडासा सर्किट आहे, त्याचं लिहून पाठवलं. ही जून महिन्यातली गोष्ट होती. आणि कागदावर, तेव्हा मेल्स वगैरे एवढं कॉमन नव्हतं, कागदावर लिहून पाठवलं होतं. आणि मी ते अक्षरशः लिटरली विसरून गेले होते. 31 ऑक्टोबरला मी कोल्हापूरहून मालवणला निघाले होते आणि जाताना सावंतवाडीतूनच निघाले होते. म्हणजे सावंतवाडीचा ह्या सगळ्या प्रवासात एक मोठा हे आहे, वाटा आहे किंवा काहीतरी महत्व आहे. सुरुवातच सावंतवाडीतून झाली या सगळ्याची. तर तिथे मला माझ्या दुसऱ्या मामे भावाचा फोन आला आणि तो म्हणाला, अगं तुझं आत्ताचं नवीन नाव काय लग्नानंतरचं? तर म्हटलं का रे, आज तुला का आठवलं? तर म्हणाला सांग तरी नाव. तर मी म्हटलं मेघना जोशी, कारण माझं लग्न आधीचं नाव सुवर्णा महाबळ, तेच त्याला माहिती होतं. मग तो म्हणाला, अगं आजच्या लोकसत्तात तुझा आर्टिकल आहे. मला क्षणभर पटलंच नाही की अरे लोकसत्तात आर्टिकल कुठचं असेल. आणि मग मला आठवलं की सर्किटसाठी मी आर्टिकल लिहिलं होतं. आणि मग मी वझेंच्या पेपर स्टॉलवर 2 लोकसत्ताच्या कॉपीज घेतल्या तेव्हा. आणि बघून मला आश्चर्य 2 गोष्टीचं वाटलं. एक म्हणजे मी लिहिलेलं सदर छापून आलं होतं, आणि दुसरं म्हणजे त्या सदरावर जे त्यांनी चित्र काढलं होतं ते हुबेहूब माझ्या मामे भावासारखं होतं. त्याला फोटो न पाठवता. जेव्हा मी कॉपी घेऊन ती त्यांच्याकडे गेले तेव्हा माझ्या वहिनीला वाटलं की मी त्याचा फोटो पाठवला होता बरोबर. एवढं हुबेहूब ते त्याच्यासारखं होतं. आणि नंतर जेव्हा लोकसत्ताच्या चित्रकारांची माझी ओळख झाली तेव्हा ते म्हणाले, मॅडम ते वर्णन असं होतं की ते चित्र माझ्या डोळ्यासमोर उभं राहिलं. हा त्यांचा मोठेपणा आहे, पण त्यांनी ते चित्र खूप अप्रतिम काढलं होतं. आणि त्याच्यातून परत असं वाटलं की आपण काहीतरी लिहावं. ही माझी सगळी वाटचाल आहे, त्याचं श्रेय मी लोकसत्तालाच देते. कारण त्यानंतर असं झालं की मी लोकसत्ताला लहान मुलांसाठी एक सदर लेखनासाठी एक बंच पाठवला. म्हणजे मला एवढंही माहीत नव्हतं की बाबा सदर लेखनासाठी काय पाठवायचं, तर त्याची एक गोष्ट पाठवावी, त्याचं सिलेक्शन झाल्यावर मग उरलेलं साहित्य पाठवावं, एवढंही काही माहीत नव्हतं. मी बंच लिहिला, तो पाकिटात घातला आणि ते पोस्ट केलं. आणि त्याची एक गोष्ट छापून आली. ती माझ्या आत्ते बहिणीने सांगितलं, अगं लोकसत्तामध्ये तुझी गोष्ट आली आहे. म्हणजे ती लोक माझ्या आधी लोकसत्ता वाचायचे, कारण आपल्याकडे लोकसत्ता दुसऱ्या दिवशी येतो, तिथे आधी येतो. आणि तिचा फोन आल्यावर मी आणून बघितलं आणि ते सदर थांबलं, पुढची गोष्ट आलीच नाही. मग मी घाबरत लोकसत्ताच्या ऑफिसला, तेव्हा लँडलाईन होते, आणि मी फोन केला की माझं दुसरी गोष्ट का आली नाही. तर ते म्हणाले येणार आहे ना, गोष्ट येणार आहे. आणि त्याच्यावर त्या पलीकडनं मॅडम ज्या होत्या फोनवर त्या म्हणाल्या की अहो तुम्ही आजपर्यंत होतात कुठे.
म्हणजे आजपर्यंत एवढ्या चांगल्या लेखिका तुम्ही आहात कुठे? तर ते वाक्य माझ्यासाठी, म्हणजे जेव्हा जेव्हा मला असं लो वाटतं, डिप्रेस होतं किंवा काही वाटतं की आपल्या हातून काही होत नाही, तेव्हा त्या मॅडमना ते वाक्य आठवतं. आणि अजूनही मी दर गुरुपौर्णिमेला त्या मॅडमना फोन करते, कारण माझ्यासाठी त्या गुरुस्थानी आहेत. आता हे तेव्हाच घडलं असं नाही, खरं तर आधी अनेक लोकांनी मला, म्हणजे सावंतवाडीला अनेक लोकांनी मला सांगितलं होतं, पण मी म्हणते तसं बाजारातल्या किंवा जे त्या क्षेत्रातले विशेष तज्ज्ञ नव्हते ते लोक म्हणायचे तूच नागवता, लिहता येता, पण ते तेवढ्याच पुरतं होतं. ही मोठी थाप होती, त्यामुळे ती जास्त लक्षात राहिली आणि त्यामुळे जास्त प्रगती करावीशी वाटली आणि प्रगती झाली. म्हणजे थोडक्यात 2011 पासून तुमची म्हणजे या क्षेत्रातनं सुरुवात झालेली दिसते. पण हे करत असताना जेव्हा तुम्ही लिहू लागलात त्यावेळी काही कथा सुद्धा तुम्ही लिहित होता. त्या कथांचं स्वरूप नेमकं कसं होतं? त्यांमध्ये तुम्ही काय काय लिहायच्यात? त्याच्या आधी एक सांगते तुम्हाला. BEdला असताना माझी एक मैत्रीण होती, श्यामल गडकरी, म्हणजे आहे अजूनही ती माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहे. आणि मालवणला गेल्यावर माझी शेजारीण आहे डॉक्टर राजेश्वरी वझे, ह्या 2 जणींनी मला कायम प्रोत्साहन दिलं. आणि कथा म्हणाल तर मी खूपशा कथा ह्या लहान मुलांसाठी लिहिते, कारण इनबॉर्न शिक्षिका आहे मी. म्हणजे शाळा दिसली, मी आत्ता तुम्ही माझा मुख्याध्यापिका म्हणून उल्लेख केला, आत्ता मी मुख्याध्यापिका पदावर नाही. मी 2020 साली स्वेच्छानिवृत्ती घेतली माझ्या तब्येतीच्या कारणामुळे. पण अजूनही शाळा दिसली, मुलं दिसली की मला शाळेमध्ये आणि मुलांमध्ये जावंसं वाटतं. म्हणजे ती आवड आहे मला. त्यामुळे बहुतेक लिखाण हे मुलांसाठी असतं आणि मुलांच्या रोजच्या भावविश्वातलं असतं किंवा रोजच्या जगण्यातलं असतं. भावविश्वापेक्षा जगण्यातलं असतं, म्हणजे रोज जगताना काय काय त्यांना वाटत असेल असा विचार माझ्या मनात येतो. म्हणजे माझी एक कथा आहे, त्या कथेमध्ये मी शाळेचा पहिला दिवस, पुन्हा भेटूया सारे अशा नावाची कथा आहे. मग शाळेच्या पहिल्या दिवशी खडूना काय वाटत असेल, फळ्याला काय वाटत असेल, कपाटाला काय वाटत असेल, बेंचेसना काय वाटत असेल, अशी एक कथा आहे जी मलाही आवडते. किंवा अनेकदा असं होतं काहीतरी आपल्या मनातल्या गोंधळांमुळे काहीतरी घडतं वेगळंच. म्हणजे एक पणतीची गोष्ट लिहिली होती मी, काळ्या रंगाच्या पणतीची. बरोबर. रंगीत पणत्या सगळ्यांना आवडतात, पण काळ्या रंगाच्या पणतीला कोण महत्त्व देत नाही. मग ती पणती अशी घराच्या बाहेर जाते आणि मग तिथे गेल्यावर तिला एक गरीब मुलगा उचलून नेतो आपल्या घरी आणि त्याच्या घरी ती लावतो. तेव्हा तिला आपलं स्वतःचं महत्त्व कळतं. आणि ही कथा लिहिताना मी असं दाखवलं होतं की ती कथा एका शिबिरामध्ये ती सादर केली जाते नाटिकेच्या स्वरूपात आणि मग ती कथा घडते. असं म्हणजे मुलांचं जे छोटे छोटे विचार असतात ना, ते मला मांडायला आवडतात. मग ह्याच विचारांवर आधारित एक हितशत्रू नावाचं सदर लिहिलं मी. म्हणजे अनेकदा अनेक लोक मला तुम्ही हितशत्रूवाल्या मेघना जोशी का असं विचारतात. खरं ते सदर होतं लहान मुलांसाठी, पण ते मोठ्या माणसांनाही खूप आवडलं. कारण आपल्या मनात विचार असतात ना छोटे छोटे. म्हणजे मी समजा इथे कचरा टाकला तर माझ्या मनात विचार असतो त्यात काय झालं, पण त्यात काय झालं ह्या एका विचाराने किती वाईट म्हणजे घडू शकतं. मी कचरा टाकणार, आणखी कोण कचरा टाकणार वगैरे. किंवा एवढंसच असा विचार असतो, एवढीशीच चूक मी केली तर काय झालं. असे ते छोटे छोटे विचार होते त्या हितशत्रू सदरात मांडले होते आणि त्याला खूप चांगला प्रतिसाद मिळाला. किंवा मला वाटलं एखादी गोष्ट मी करते आणि मी त्याचं क्लॅरिफिकेशन असं देते की मला वाटलं,
मला वाटलं म्हणून मी केलं, पण त्याचा बाकीच्यांवर काय परिणाम होईल किंवा माझ्यावरही उद्या काय परिणाम होईल याचा विचार करत नाही. मग असे हे मनातले हितशत्रू. म्हणजे गोष्ट किंवा सदर किंवा असं लिहिताना हे रोजच्या जगण्यातलं जे असतं ना ते आणण्याचा प्रयत्न असतो. आता तुम्ही मुख्याध्यापिका होतात आणि ही सुद्धा आवड जोपासत होतात. विविध सदरांमध्ये तुमचं लिखाण सुरू होतं, कविता संग्रह सुद्धा उदयास येत होता. तर या गोष्टी कशा सांभाळल्यात तुम्ही? म्हणजे शाळा करायची आणि आपला स्वतःची आवड सुद्धा जोपासायची. थोडी तारेवरची कसरत होती, थोडी काय बऱ्यापैकीच, पण जास्त ते काम माझं शाळेत असतानाच झालंय. कारण तिथे ते माहोल होतं आणि तिथे सतत असं दिसत राहायचं की हां ह्याच्यावर लिहिलं पाहिजे, हे पोचलं पाहिजे, असं सतत दिसत राहायचं. त्यामुळे शाळेत असताना ते काम जास्त झालंय. आणि ह्याच्यात माझ्या कुटुंबाचा सहभाग, कुटुंबाचा म्हणजे माझे मिस्टर आणि माझा मुलगा. माझे मिस्टर हे सुद्धा शिक्षक होते, आता रिटायर्ड आहेत ते, पण त्यांनी कधीही घरी कुरकुर केली नाही. म्हणजे समजा मी एखादा लेख टाईप करायला बसले किंवा एखादी कविता लिहायला बसले आणि स्वयंपाकाला उशीर झाला तर माझ्या घरात कधी कटकट झाली नाही. आणि माझा मुलगा हा डॉक्टर आहे. त्याच्याबाबत तर मला सांगायला आवडेल की तो 11वी-12वीत असल्यापासून मी लिहायला लागले म्हणजे असं प्रकाशित व्हायला लागलं. मग अशा वेळी कधी त्याला वाचून दाखवलं, म्हणजे त्याचा अभ्यास असायचा, त्याची तेव्हा CET म्हणजे नीट पहिलीच सुरू झाली होती त्यावेळी, तर त्याने कधी असं म्हणजे तो ऐकून घ्यायचा काय वाचते किंवा एखादा शब्द मला अडला तर. आणि दुसरं म्हणजे एखाद्या वेळी जर भाजी फोडणीला टाकायची राहिली माझ्याकडनं तर माझा मुलगा ती स्वतः फोडणीला टाकतो अजूनही. म्हणजे मला भाजी रेडीमेड मिळते. आणि तेच माझ्या मिस्टरांचंही आहे की कुठच्याही कामात ते काम ह्या कामामुळे राहिलं तर मला कोणी कधी काही म्हणत नाही. किंवा मी मुलांसाठी एकांकिका बसवल्या, मग मुख्याध्यापिका म्हणून किंवा म्हणजे बालसाहित्यिक आहे पण फार कनवाळू वगैरे नाही आहे. थोडीशी म्हणजे हे असं झालंच पाहिजे, कारण का तर ते छान झालं पाहिजे. हे परत सावंतवाडीचे संस्कार आहेत हा की ते छान व्हायला पाहिजे तर भरपूर कष्ट घ्यायला पाहिजेत, असं माझं म्हणणं आहे. मग जेव्हा आम्ही शाळेची एकांकिका बसवत होतो ती मीच लिहिली होती आणि शाळेमध्ये म्हणजे शाळेत बसवली होती आणि स्पर्धेसाठी गेलो होतो. तर अख्खा दिवस त्याच्यातच असायचे मी, म्हणजे डोक्यात तोच विचार. पण घरी कधी कोणी काही त्याच्यावर आक्षेप घेतला नाही, उलट हां करतेस ना विचार कर, म्हणजे थोडक्यात प्रोत्साहन अगदी म्हणजे प्रोत्साहन नुसतं नाही. आत्ता तुम्ही बोलावल्यावर म्हणजे मला सुदैव आहे माझं की एक माझ्यामध्ये अशी सवय आहे की मी आलेली संधी घेत असते. म्हणजे कुठचीही संधी अचानक जरी आली तरी येस मी तयार आहे असं म्हणते. आणि माझे सासू सासरे, माझे आई वडील, मी सासू सासऱ्यांचं नाव आधी घेते कारण आई वडिलांचा विरोध सहसा नसतो, पण सासू सासऱ्यांचा विरोध असू शकतो ना. त्यांनीही कधी विरोध केला नाही. सासू सासरे, आई वडील आणि आत्ता मुलगा आणि मिस्टर हे नेहमी ते संधी घेण्यासाठी माझ्या पाठीशी असतात. म्हणजे मला कधीही कोणताही फोन येऊ दे, हे तुम्ही लिहिताय का, हे करताय का, फक्त मला जर तब्येत बरी नसेल तरच मी नाकारते, नाहीतर मी हो म्हटल्यावर ते सगळे माझ्या बरोबरीने असतात. त्यामुळे मी आज इथपर्यंत पोहोचू शकले. खूप छान. त्यांचंही कौतुक करायला हवं खरं तर. माझ्यापेक्षा त्यांचंच कौतुक जास्त. नक्कीच, कारण त्यांची जर साथ मिळाली नाही तर या सगळ्या गोष्टी करणं अवघड होऊन बसलं असतं किंवा थोडीशी आणखीन तारेवरची कसरत वाढली असती. मात्र त्यामुळे त्यांच्या साथीमुळे सगळं सुलभ
तुमच्यासाठी ते झालं आणि तुमच्या माध्यमातून आज आम्हाला वेगवेगळ्या कविता आणि कथासंग्रहसुद्धा ऐकायला वाचायला मिळत आहेत. त्यासाठी तुमचेही आभार आणि त्यांचेही आभार. मात्र तुम्ही मगाशी एक मुद्दा सांगितला होता बोलताना की जेव्हा तुम्ही कविता लिहायच्यात किंवा कथा लिहायच्यात त्यावेळी दुरुस्त्या नेमक्या काय हव्यात, काय बदल हवेत हे कोणी सांगायचं नाही किंवा हे तुम्हाला कळायचं नाही. पण हे बदल तुम्ही स्वतःत कसे घडवले, तुमचं लिखाण सुधारण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न केले किंवा त्यातलं तुमचं मार्गदर्शक कोण ठरलं? मी लोकसत्ताच्या संपादक लता दाभोळकर आणि आरती कदम या दोघींचेही नाव आवर्जून घेते आणि मी त्या दोघींनाही गुरुस्थानी मानते. की ह्या दोघी दोन वेगळ्या प्रकारच्या आहेत. लताताई अशा आहेत की त्या स्वतःला हवा तो बदल सॉफ्ट शब्दांमध्ये सांगून करून घेतात आणि आरतीताई थोड्याशा माझ्यासारख्या आहेत की त्यांना जो बदल सांगायचा असतो त्या थोड्या नाही हे असंच पाहिजे असं म्हणून करून घेतात. पण एखादी कथा किंवा एखादा लेख लिहिताना किती प्रकारे विचार करावा लागतो. म्हणजे दुर्दैवाने माझे एक नातेवाईक असं म्हणाले की अरे लेखक होणं म्हणजे काय, तुम्ही द्याल ते पेपरवाले छापून आणतात, असं ते म्हणाले. मी त्यांना क्लॅरिफाय करायला जात नाही, पण मला आज तुम्ही इथे व्यासपीठ दिलं त्याची मी एक सुसंधी घेते. असं नाही आहे. कारण चांगल्या पेपरमध्ये तुम्हाला जर आपलं नाव कमवायचं असेल तर त्यासाठी एका गोष्टीचा म्हणजे एका विचाराचा सुद्धा बहुअंगाने कसा विचार करायला लागतो. हे लहान मुलांसाठी करताना काय करायला पाहिजे, लहान मुलांसाठी लिहिताना कसे सोपे शब्द वापरले पाहिजेत, कशा सोप्या घटना नमूद केल्या पाहिजेत, हे मला लताताईंनी शिकवलं. आणि हेच मोठ्या माणसांसाठी लिहिताना काय लिहिलं पाहिजे आणि त्याचा फ्लो कसा आणला पाहिजे. म्हणजे एक मेल आली आहे मला एका लेखावर, ती मी मेल मुद्दाम फेसबुकवरही टाकली आणि ती मेल मला खूप आवडते. त्याच्यातला तो वाचक म्हणाला की मला आता नाव आठवत नाही, तो माणूस म्हणाला आहे की मला तुमचे विचार अजिबात आवडत नाहीत, पसंत नाहीत, पटत नाहीत, पण तुमच्या लेखनाला फ्लो एवढा असतो की सुरुवात केली एकदा वाचायला की शेवटपर्यंत वाचल्याशिवाय थांबवत नाही. आता लहानपणापासून घरातल्या भाषेचे संस्कार, शिक्षकांनी केलेले संस्कार याच्यामुळे आहेच की शब्द सुचत जातात. पण ह्याच्यात आरतीताईंना जास्त क्रेडिट देते मी. त्यांनी हे शिकवलं मला. आणि दुसरं म्हणजे हेही शिकवलं त्यांनी मला की तुम्ही जे पाठवलेलं आहे ते नाकारलं जाणार आहे. पहिल्यांदा एक दोनदा वाईट वाटलं ते नाकारलं गेलं म्हणून, पण आता मी पाठवताना माझ्या मनाची तयारी असते. म्हणजे मी सांगते लोकांना की मी समजा 10 लेख पाठवले तर त्यातले 8 सुद्धा नाकारले जातील, एवढी तयारी आहे. काही वाटत रिजेक्शन सुद्धा अगदी स्वीकारणं तेवढ्याच ताकदीनं स्वीकारणं गरजेचं आहे. तर आपल्याकडून आणखीन चांगल्या पद्धतीनं लिखाण होईल, कविता होईल. आता आपण पुन्हा कवितांकडे येऊया, तुमचा आवडीचा विषय. अर्थात कविता संग्रह तुमचा आला, अक्षरांच्या कविता. हे नाव कसं सुचलं आणि हा कविता संग्रह नेमका कसा घडला, त्याची काय स्टोरी आहे? अगदी म्हणजे माझे वडील गोष्टी सांगायचे आणि मला माझ्या मैत्रिणी गमतीने म्हणतात की तुझ्या प्रत्येक गोष्टीला एक गोष्टच असते. पण नशिबाने तसं आहे की प्रत्येकाला गोष्ट असते आणि ती मी सांगत राहत असते सारखी सगळ्यांना. म्हणजे तुम्ही सुद्धा मला ऑफ कॅमेरा भेटलात तर मी तुम्हाला अशा गोष्टीच सांगत राहीन की असं घडलं तसं झालं, असं घडत असतं. तर ह्या कविता संग्रहाचं क्रेडिट परत म्हणजे खूपशा गोष्टी मी करतच नाही, परमेश्वर कोणाला तरी पाठवत असतो की ही गोष्ट जा आणि हिच्याकडनं करून घे. तसा एक माझा विद्यार्थी आहे विजय परुळेकर. ह्या सगळ्या
कविता संग्रह प्रकाशित होण्याचं सगळं श्रेय विजयला आहे. म्हणजे मी आयुष्यात कधीही मी माझं पुस्तक प्रकाशित करेन असं स्वप्नही बघितलं नव्हतं. म्हणजे स्वप्नातही न पाहिलेली गोष्ट आपल्याकडनं करून घेण्याचं श्रेय हे खूप मोठी गोष्ट आहे ना, ते विजयला आहे. विजय 10वीमध्ये माझ्याकडे गणित शिकला आणि नंतर तो जे स्कूलचा विद्यार्थी होता. नंतर तो मुंबईमध्ये राहतो आणि आता तो वेल नोन आर्टिस्ट आहे. पहिल्यांदा मी ढची कविता केली आणि ती फेसबुकवर टाकली. तर तेव्हा त्याला 2 लोकांनी चित्र काढली. एक विजय परुळेकर आणि दुसरे प्रसिद्ध चित्रकार अनिल कुबल. त्या दोघांनी ती चित्र मला पाठवली आणि नंतर मग मची कविता झाली. आणि मग अशा कविता प्रत्येक अक्षर आहे म्हणजे नावातच समजेल की अक्षराची कविता, अशा कविता घडत गेल्या. काही सोप्या आहेत, काही कठीण आहेत. मला जसं जमतील तशा त्या करत गेले. आणि गंमत म्हणजे विजयने त्या प्रत्येकाला चित्र काढलं. आणि ते चित्र इतकं सुंदर होतं म्हणजे तुम्ही पाहिलं तर तुम्हाला हे वाटेल की कवितेत काय म्हणायचं आहे ते चित्रात लगेच उमटलेलं आहे. त्याला इलस्ट्रेशन वगैरे म्हणतात हे मला खूप नंतर हल्ली समजलं. आणि ते असं घडत गेलं. आणि विजयच्या नंतरचं लगेचच श्रेय आहे त्याच्या पत्नीला, पद्मजा सप्रे परुळेकर. तिने त्याला लेआउट देऊन त्याचं एक सुंदर पुस्तक तयार केलं. आता एवढं सगळं पुस्तक तयार झालं म्हणजे लोकांना पुस्तक तयार करण्यासाठी चित्रकार शोधण्यासाठी वगैरे किती प्रयत्न करावे लागतात. आता एवढं सगळं पुस्तक जर तयार झालंय तर ते फक्त प्रिंटिंग करायचं काम शिल्लक होतं. पण कुठच्याही प्रकाशकांनी म्हणजे मी अनेक प्रकाशकांना विचारलं पण कदाचित त्या कवितांमध्ये काही बदल हवे असतील, काही कमतरता असतील किंवा कवितांना तेवढी मार्केट व्हॅल्यू नसेल, काय फारशी कल्पना नाही. पण ते पुस्तक सॉफ्ट कॉपीची काय हार्ड कॉपीपर्यंत येऊ शकत नव्हतं. मग शेवटी परत एकदा माझे घरचेच माझ्या पाठीशी उभे राहिले. ते म्हणाले किती तो खर्च होईना का, आपण हे पुस्तक करूया. आणि म्हणून ते पुस्तक झालं. 22 ऑक्टोबर 23ला त्याचं मालवणमध्ये रेणू दांडेकर यांच्या उपस्थितीत मालविका झाटिये आणि अमोल झाटिये यांच्या हस्ते प्रकाशन झालं. आणि या प्रकाशन कार्यक्रमात खूप महत्त्वाची म्हणजे आपल्या प्रगतीसाठी किंवा आपल्या कुठच्याही एखाद्या प्रवासात किती लोक मदत करतात किंवा किती लोक आपली पाठराखण करत असतात. तर आस्था ग्रुप नावाचा ग्रुप आहे मालवणमध्ये. जेव्हा पुस्तक प्रकाशन करायचं ठरवलं तेव्हा त्यांनी सांगितलं की आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, जे काही लागणार असेल प्रकाशन कार्यक्रम करण्यासाठी ते आम्ही सगळं करायला तयार आहोत. आणि मी मुद्दाम इथे सांगते कोणताही आर्थिक मोबदला न घेता ते लोक माझ्या पाठीशी उभे राहिले. आजच्या काळात ते अवघड आहे. बरोबर. आजच्या काळात प्रत्येक गोष्टीसाठी पैसा मोजावा लागतो, मोबदला द्यावाच लागतो. पण ते लोक म्हणजे त्यांनी 2-3 दिवस पूर्ण आपले त्यासाठी दिले. आणि एक सुंदर सोहळा कार्यक्रम मालवणमध्ये संपन्न झाला की जो माझ्यासाठी अविस्मरणीय आहे. नक्कीच. आता तुम्ही कशी घडला हा संग्रह तो सांगितलात, मात्र त्यातल्या काही कविता तुम्ही आमच्या दर्शकांना ऐकवल्या तर नक्की आवडेल आम्हाला. गचा गोडवा गुळात भरला, गचा गोडवा गुळात भरला, गजाननाच्या भक्तीत रमला, गाण्यामध्ये हळू उतरला, गप्पांमध्ये रंगत गेला, गोष्टींमध्ये दंग झाला, गारव्या संगे गरगर फिरला, गंधफुलांना देऊन गेला, गणितामध्ये पुरा गुरफटला, गोड गोडला ग गडे,
गळ्यामधला ताईत झाला, गळ्यामधला ताईत झाला. आता ढची कविता ज्याच्यावरून ही म्हणजे सुरुवात झाली आणि ढ म्हणजे तो काय फारसा हे नाही ना. हो. खरं तर त्याच्याच वरनं सुचली होती की ढला काय विशेष महत्त्व नसतं असं आपण मानलं जातं, पण ढ गोष्टींना किती महत्त्व असतं. ढ म्हणाला मी आहे मठ्ठ, माझ्या विना काय अडतंय मोठं. ढ म्हणाला मी आहे मठ्ठ, माझ्या विना काय अडतंय मोठं. ढगातून तो विरघळून गेला, ढगातून तो विरघळून गेला, झटक्यात ढग जमिनीवर आला. पेढ्यातून जेव्हा नाहीसा झाला, गोडवा पेढ्याचा हरवून गेला. ढोलातून तो गायब झाला, ढोलातून तो गायब झाला, आवाज ढोलाचा फुटेनासा झाला. बाप्पाने त्याला हसतच विचारलं, बाप्पाने त्याला हसतच विचारलं, सांग तुझ्या वाचून नाही का अडलं. बाप्पाने त्याला हसतच विचारलं, सांग तुझ्या वाचून नाही का अडलं. खूप छान. आणि एक गमतीशीर कविता वाचून दाखवते, ह्यातलीच आहे ठची. ठकी ठोकर ठाकठीक राहते, ठकी ठोकर ठाकठीक राहते, ठिक्कर काळी ठुशी घालते. ठेका चालवत ठोकून देते काही, ठोल्या नवऱ्याला ठोसाच देई. ठोल्या बिचारा ठेंगणा ठुसका, ठकी पुढे त्याचा बारच फुसका. एकदम वेगळे विषय तुम्ही निवडलात, म्हणजे शब्दावरून ते तुम्ही करत गेलात, अक्षरावरून तुम्ही ते करत गेलात. आणि करत गेले म्हणजे हे मला खूप सहज पोळ्या करताना सुचलंय. की आज एक आता अक्षर आहे समजा ब, तर पोळ्या करताना बचे काय काय शब्द आहेत. मग बाकरवडी आहे, मग बाकरवडीचं काय वैशिष्ट्य आहे, असं मी त्या दिवशी पोळी करता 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 तो विचार करायचे आणि मग ते तसे शब्द हे करून कविता करण्याचा प्रयत्न केला. खूप छान. आता तुम्ही मुख्याध्यापिका म्हणून तुमचा उल्लेख मी मगाशी केलेला, किंवा तुम्ही असं सुरुवातीलाच म्हटलात की तुम्ही जन्मजाता शिक्षिका आहात, तर त्यावेळेच्या आठवणी काय आहेत आणि ते कशा पद्धतीनं तुमचं जीवन समृद्ध करून गेल्यात, किंवा तुम्ही या शिक्षिका म्हणून असताना काही उपक्रम राबवले. त्यात महत्त्वाचा उपक्रम होता तो म्हणजे मी घडताना हा उपक्रम. तो नेमका काय होता? मी घडताना हा उपक्रम मी आता घेते. मी आता वेगवेगळ्या शाळांमध्ये जाऊन मी घडताना असं कार्यशाळा घेते. शाळा म्हणा किंवा वेगवेगळ्या संस्थांमध्ये जाऊन. आणि त्याची संकल्पना अशी आहे की मूल हे मातीचा गोळा नाही. म्हणजे ही आता जुनी संकल्पना झाली आहे की मूल हा मातीचा गोळा आहे, मग त्याला गणपती करा, माकड करा, असं नाही. जन्मतःच आपण काही गुण काही अवगुण घेऊन आलेले आहोत आणि आपणच आपल्याला घडवायचं आहे. म्हणून काही वेळा असं होतं ना की एखाद्या घरात एखादं मूल जन्मतं आणि त्याला एखादा शिक्षक, एखादा शेजारी, एखादा कोणतरी असा मार्गदर्शक भेटतो आणि त्याचं आयुष्य बदलून जातं. बरोबर. कारण त्याच्या मनात म्हणजे आत ते असतं, फक्त ते बाहेर काढण्यासाठी त्याला तो प्रयत्न करतो तो माणूस, असं मला वाटतं. आणि मग त्याच्यासाठीच कार्यशाळा मी घेते की मी घडताना मी काय करू शकेन. आता हे शिर्के हायस्कूलच्या मुलांसाठी घेतलं मी. रत्नागिरीच्या पावस हायस्कूलमध्ये गेले होते, अमरावतीला गेले होते. आणि मी मगाशी जो तुम्हाला पहिल्यांदा वेतोरा प्राथमिक शाळेचा अनुभव सांगितला, त्या मुलाने सांगितलेला. आता त्या मुलाला हे कोणी सांगितलेलं नव्हतं की देव हा प्रत्येकामध्ये आहे. त्याला ती रोजची प्रार्थना ऐकून त्यालाच समजलं होतं, कारण खूप मुलं होती शाळेत, अनेक मुलं माझ्या समोर होती. पण देव कुठे आहे म्हटल्यावर त्याने ते सांगितलं. बरोबर. मग हे त्याला त्या भाषेची एवढी जाण आहे,
त्याला एवढं सगळं समजतंय, त्याला समजून घ्यायची आणि ते सांगण्याची. कदाचित बाकीच्या मुलांच्या मनात असेलही, देव कुठे आहे म्हटल्यावर प्रत्येक माणसामध्ये आहे, पण सांगणारा तोच भेटला. मग हे पुढे डेव्हलप करणे आणि त्यासाठी प्रयत्न करणे. दुसरं म्हणजे मला मुलांमध्ये रमायला आवडतं, कारण जेव्हा आपण एक गोष्ट देतो मुलांना, एक देतो हे चूक आहे, एक गोष्ट देतो, एक कुठचे हे विचार देतो, तेव्हा त्याच्या बदल्यात आपल्याला 100 गोष्टी मिळत असतात. म्हणजे मी तुम्हाला सुरुवातीला म्हटलं तशी गोड गोड बोलणारी शिक्षिका नाही, किंवा आता माझ्याशी बोलताना तुमच्या लक्षात आलं असेल मी फार असं काही गोड बोलू शकत नाही. त्यामुळे मी माझ्या सुरुवातीच्या काळात मुलांना भरपूर मारलं वगैरे सुद्धा आहे. म्हणजे इथूनही मी सार्वजनिक व्यासपीठावरचा कबूल करते, पण प्रेमही केलंय तेवढंच. मग तसे तसे प्रतिसाद मुलांकडनं मिळालेले आहेत. त्यामुळे मी असं काय सांगणार नाही की माझ्या संपर्कात आलेली सगळीच मुलं माझ्यावर काय प्रेमच करतात, असं नाही. कदाचित काही मुलांच्या मनात माझ्याबद्दल फार कटुताही असू शकते, पण प्रेम करणारीही मुलं आहेत. आता ही प्रेम करणारी मुलांचं तुम्हाला अनुभव सांगते की शाळेमध्ये असं ठरवलं 24x8 फूट एवढी भिंत मुलांना रंगवायला द्यायची. त्याच्यावर आमच्या शाळेतल्या 4 मुलांनी 3 मोठी चित्र काढली. आता ते देताना तेव्हा मी अननुभवी होते. आत्ता कदाचित मला एवढी भिंत मुलांच्या हातात द्यायला भीती वाटेल, अनुभवामुळे काय होईल. ही गोष्ट 21 एप्रिलची, आणि 30 एप्रिलला मी सुरतला जाणार होते. तर मी मुलांना म्हटलं की ह्याच्यावर चित्र काढायचं आहे. त्या 3 मुलांनी ते चॅलेंज स्वीकारलं. मी म्हटलं ना, मुलांना तुम्ही एक गोष्ट दिली तर ते 100 तुम्हाला त्याच्या बदल्यात देतात. आणि अक्षरशः दिवस रात्र त्यांनी काम केलं. त्यांनी काय केलं, पोस्टर कलरमध्ये फेविकॉल किंवा तसा काहीतरी पदार्थ, मला त्या चित्रकलेतलं फारसं काही समजत नाही, मिसळला आणि त्या भिंतीवर ती चित्र काढली, जी आमच्या शाळेमध्ये अजूनही आहेत. आणि 30 तारीखला मी जायच्या आधी मुलं म्हणाली, मॅडम तुम्ही दिलेली भिंत आणि आज ही आम्ही तयार केलेली भिंत. म्हणजे इतका आनंदाचा क्षण होता तो. असे अनेक क्षण मला मुलांनी दिलेत. जेव्हा आमची मुलं सह्याद्री वाहिनीवर नृत्य स्पर्धेमध्ये चमकली, त्या नृत्य स्पर्धेची तयारी करण्यासाठी मी भरपूर अखंड तांडव आणि म्हणजे मी म्हटलं तसं अनेक मुलांच्या मनात माझ्याबद्दल चीड निर्माण झाली असेल, काय सांगतायत हे. पण मी स्वतः शाळा कॉलेजमध्ये असताना राज्यस्तरावर गेलेली वेगवेगळ्या नृत्य नाही पण बाकीच्या स्पर्धांसाठी. निबंध स्पर्धामध्ये तेव्हा मी 1500 रुपयाचं बक्षीस मिळवलं होतं 87 साली. आणि त्यामुळे मला माहिती होतं की किती कष्ट करावे लागतात. म्हणून मी त्या मुलांकडनं भरपूर कष्ट करून घेतले. म्हणजे मी करून घेतले नाही, त्यांनी केले. करण्यासाठी त्यांना जे काय करता आलं ते सगळं केलं, साम दाम दंडभेद. पण त्याच्यामुळे आमची शाळा सह्याद्री वाहिनीवर झळकली. खूप छान. आता शाळेचाच विषय आला आणि तुमच्या अनेक कवितातून मुलांसाठीचं चित्रण जास्त असतं, मुलांविषयीच्या कविता जास्त असतात. तशीच एक तुमची कविता होती, ती म्हणजे शेवटच्या बाकावरचा मुलगा. म्हणजे हे सुचणं थोडं कठीण वाटतं अनेकांना, पण तुम्ही ते केलं. ती कविता काय होती नेमकी?
शेवटच्या बाकावरचा मुलगा ही किशोर मासिकामध्ये परत घे. शेवटचा बाकावरचा मुलगा ही किशोर मासिकामध्ये आलेली कविता आहे. माझं हे जे लिखाण आहे ना, त्याच्यात ही 2 नावं मी घेतली पाहिजेत. ज्ञानदा नाईक आणि किरण केंद्रे, हे दोन्ही किशोर. ज्ञानदा नाईक मॅडम ह्या आधी संपादक होत्या आणि किरण केंद्रे सर आत्ता संपादक आहेत. तर ही 2 नावं घेतली पाहिजेत. तुम्ही आठवण करून दिली, बरं झालं. कविता म्हणजे जेव्हा मी कवयित्री म्हणून ओळखली जाते तर त्याची जास्त ती हे किशोरचीच आहे. त्याच्यामध्ये जास्त तो वाटा किशोरचाच आहे. किशोरने माझ्या कविता खूपदा छापलेल्या आहेत. तर ही शेवटच्या बाकावरचा मुलगा ही किशोरमध्ये आलेली कविता आहे. आणि गंमत म्हणजे त्या कवितेसाठी दिवाळी अंकामध्ये ती कविता आली होती किशोरच्या. आणि त्या कवितेसाठी पार आसामपासनं मला फोन आले. म्हणजे आसाममध्ये लोक मराठी वाचतात, आसाममध्ये लोक किशोर वाचतात, हे या निमित्तानं समजलं. आणि त्याच्यात अजून एक मला एका आर्मी मध्ये असलेल्या व्यक्तीने फोन केला आणि ते म्हणाले की ही कविता माझीच आहे, म्हणजे त्यांचीच आहे असं त्यांना वाटलं. कारण ते शेवटच्या बाकावर बसायचे आणि आज ते आर्मीमध्ये चांगल्या प्रकारे त्यांचं कर्तव्य पार पाडतात. ती कविता मी तुम्हाला दाखवते वाचून. कदाचित तुम्हालाही तुमच्या शाळेतल्या शेवटच्या बाकावरच्या मुलांची आठवण येईल ह्याच्यावरनं. रोज शाळेत उशिरा येतो, शिक्षकांचा ओरडा खातो. रोज शाळेत उशिरा येतो, शिक्षकांचा ओरडा खातो. अभ्यासात टंगळ मंगळ करतो, शेवटच्या बाकावरचा तो मुलगा असतो. बाकं हलवायला पुढे होतो, खिळे ठोकायला टेबलावर चढतो. नकाशे तक्ते भिंतीवर अडकवतो, शेवटच्या बाकावरचा तो मुलगा असतो. बाई त्यालाच बोलावतात ना. सहलीमध्ये पुढाकार घेतो, वनभोजनात पुढे चालतो. डोंगर उतरताना हात देतो, शेवटच्या बाकावरचा तो मुलगा असतो. बाईंशी हसून बोलतो, सरांशी मैत्रीने वागतो. मैदानावर राज्य करतो, शेवटच्या बाकावरचा तो मुलगा असतो. पहिल्या बेंचवरची मुलं असतात ती साधारण बाईंना सरांना घाबरतात. ही मुलं घाबरत नाहीत. हातगाडीवर भाजी विकतो, पानाचा ठेला सांभाळतो. बाळाला सांभाळत अभ्यास करतो, शेवटच्या बाकावरचा तो मुलगा असतो. झाडांची नावं सांगतो, पक्ष्यांचे आवाज काढतो. नाटकाची विंग सांभाळतो, शेवटच्या बाकावरचा तो मुलगा असतो. म्हणजे तो नाटकात कदाचित हिरो किंवा असा नसतो, रोल नसतो त्याला, पण विंगेतलं महत्त्वाचं काम तो करत असतो. झोपडीत राहतो, पैसा नसतो, पण मदतीसाठी तत्पर असतो. असा शेवटच्या बाकावरचा तो मुलगा असतो. बघता बघता तो मोठा होतो, कष्टाने नाव कमावतो. तरीही नम्रपणे स्वतःच सांगतो, शेवटच्या बाकावरचा मी मुलगा होतो, शेवटच्या बाकावरचा मी मुलगा होतो. खूप छान सुंदर असं चित्रण तुमच्या कवितेतून झालं आहे. आणि आता शेवटचा प्रश्न. आता अक्षरांच्या कविता हा कविता संग्रह आम्ही तर बघितलाच, अनेक कविता येतच असतात, कथा येतच असतात. मात्र आता नवीन आम्हाला काय नेमकं बघायला मिळणार आहे? आनंदाची गोष्ट आहे माझ्यासाठी की अक्षरांच्या कविता हा कविता संग्रह मी म्हटलं तसं की तो मी प्रकाशित केला. पण आता माझा जो कथा संग्रह प्रकाशित होतोय तो व्यास क्रिएशन्स नावाचं प्रकाशन आहे. त्याचे निलेश गायकवाड सर तो प्रकाशित करतायत. आणि आता अमळनेरला फेब्रुवारीमध्ये जे साहित्य संमेलन होतं आहे त्या साहित्य संमेलनात माझा कुमारांसाठी गडबड गुंडा हा कथासंग्रह प्रकाशित होईल. आनंदाची गोष्ट ह्याच्यासाठी आहे की आजपर्यंतही मी कोणालाच सांगितलं नाही आहे. आज तुमच्या ह्या कोकण साजच्या निमित्ताने मला हे लोकांना सांगायची संधी मिळते. म्हणजे ही चांगली बातमी लोकांनी शेअर करण्याची संधी मिळते. आणि त्याच्यामध्ये सुद्धा अशाच कथा आहेत की रोजच्या आयुष्यातल्या छोट्या छोट्या घटनांमधनं घडणाऱ्या मुलांसाठीच्या कथा आणि त्या मुलांनी वाचाव्यात
मुलांनीच कशाला, पालकांनीही वाचाव्यात, की ज्याच्यामुळे मुलांच्या मनात काय चाललेलं आहे, नक्की त्यांच्या मनात कोणत्या भावना आहेत हे समजून घेण्यासाठी पालकांना त्याचा उपयोग होईल. नक्कीच. आम्हालाही आता उत्सुकता लागून राहिली आहे की हा नेमका कधी प्रकाशित होतोय आणि कधी एकदा वाचायला मिळतोय. तर त्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद मॅडम. तुमचा बहुमूल्य वेळ दिलात, तुमचे अनेक अनुभव आमच्याशी शेअर केले, त्याबद्दल आपलेही आभार. तर या होत्या मालवणच्या कवयित्री आणि मुख्याध्यापिका म्हणून त्यांनी अनेक वर्ष सेवा बजावली आणि आता त्या निवृत्त झाल्यात अशा मेघना जोशी मॅडम. त्यांनी त्यांचे या क्षेत्रातील अनुभव व्यक्त केले. तर आपण अशा अनेक मान्यवरांना भेटणार आहोत कोकणच्या साहित्य रत्नांचा जागर या माध्यमातून. आता इथंच थांबतोय. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.